नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा विशेष सर्वांना आवडणारी दाणेदार बासुंदी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 लिटर मी फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे। 1 पाऊच मी मिल्क पावडर घेतलेली आहे। हे थोडेसे सुका मेवा कापून घेतलेला आहे। त्यामध्ये पिस्ता आहे, चारोळे आहेत, काजू आहेत आणि बदाम आहेत। अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे। थोडे केशर काड्या घेतलेल्या आहेत आणि ही वेलची पूड आणि जायफळ पूड आहे। बासुंदी बनवण्यासाठी मी एक अशी पसरट कढई घेतलेली आहे। गॅस खाली चालू केलेला आहे मी आणि त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचं आहे। 2 चमचे पाणी टाकलेलं आहे। ते सर्व बाजूने असं फिरवून घेऊया आपण, यामुळे आपलं दूध खाली लागणार नाही। आणि एक फुल फॅट म्हशीचं दूध आहे ते आपल्याला त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे। बासुंदी बनवताना कधीही म्हशीचं दूध घ्यावं, कारण ते खूप छान क्रीमी आणि दाटसर असतं। दुधाला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आपल्याला। दुधाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आपलं दूध जर का जास्त वेळ आटवत बसायचं नसेल तर त्यामध्ये आपल्याला खवा टाकावा लागतो। आता हे भांडं आपल्याला दुसऱ्या गॅसवरती ठेवायचं आणि गॅसची आच एकदम मंदच ठेवायची आहे। आणि ह्याला आपल्याला मध्ये मध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे। आलेली साई यामध्ये मिक्स करायची आहे। बासुंदी बनवताना शक्यतो नॉनस्टिकचीच कढई घ्यायची आहे, कारण बाजूला कडेला जी साई असते ती अशी आपल्याला काढून घेता येते। आणि जर का दुसरं भांडं वापरलं तर ती साई तशी चिकटून राहते, निघतही नाही आणि थोड्या वेळानंतर ती पिवळसर होते किंवा करपून जाते। त्यामुळे नॉनस्टिकचंच भांडं घ्यायचं आहे। बारीक गॅसवरती मी दूध आटण्यासाठी ठेवलेलं आहे। साई आली की आपल्याला ती या दुधामध्ये छान अशी मोडून घ्यायची आहे। असं आपल्याला दूध आटेपर्यंत करून घ्यायचं आहे। थोडा वेळ असं चमचा ठेवायचा आहे आणि साई जमा होऊ द्यायची आहे आणि मग ती आपल्याला मोडायची आहे। असं आपल्याला 1 लिटरचं अर्धा लिटर दूध आपल्याला करून घ्यायचं आहे। आणि तळापासून ढवळतच करायचं आहे, नाहीतर तळाला दूध करपू शकते। आलेली साई आपल्याला अशी मोडून घ्यायची आहे। असं केल्यानंतर काही सेकंदासाठी थांबायचं आहे आणि नंतर पुन्हा साई जमा झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ती दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे। असं केल्यामुळे आपली बासुंदी छान दाणेदार बनते। आता आपण मिल्क पावडरने खवा कसा बनवायचा आहे ते पाहूया। दुधाला छान एक पहिली उकळी आलेली आहे। यातील थोडंसं दूध आपल्याला खवा बनवण्यासाठी काढून द्यायचं आहे आणि गरम दूधच खवा बनवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे। आता जे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे त्यातील थोडंसं दूध आपल्याला केशर काड्यांमध्ये टाकायचं आहे, म्हणजे थोडा वेळापर्यंत त्या छान भिजल्या जातील। आता अर्धी वाटी जे बाजूला काढून घेतलेलं दूध होतं ते आपल्याला पॅनमध्ये टाकायचं आहे। आणि हे जे 1 पाकीट घेतलेलं आहे मिल्क पावडर ते टाकायचं आहे। दुधामध्ये छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व गाठी छान अशा मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला। काही वेळातच आपला मिल्क पावडरचा खवा छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय। मंद गॅसवरच हे सर्व करून घ्यायचं आहे आपल्याला। छान गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये हा खवा आपल्याला काढून घ्यायचा आहे। आता आपण कॅरेमल करून घेणार आहोत। त्यासाठी मी गॅसवरती एक असा पसरट पॅन ठेवलेला आहे। आता त्यामध्ये आपण जी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे ती टाकायची आहे। सर्व बाजूने अशी पसरून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम मंदच ठेवायची आहे। स्लो गॅसवरती आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे। साखरेला अजिबात हलवायची नाहीये। एकीकडे आपण साखर कॅरेमल करण्यासाठी ठेवलेली आहे, इकडे मंद गॅसवरती मी दूध आटवण्यासाठी ठेवलेलं आहे। आता हे जे केसरवालं दूध आहे ते आपण दुधामध्ये टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला। तुम्ही पाहू शकता 4-5 मिनिटं झालेली आहेत। आता आपली साखरही वितळायला लागलेली आहे। साखरचं कॅरेमेल करताना साखर फक्त मध्यभागीच फक्त वितळते, मग सर्व बाजूने पॅन असा फिरवायचा आहे आणि आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे। 4-5 मिनिटं झालेले आहेत। आता आपलं साखरेचं कॅरेमल तयार व्हायला लागलेलं आहे। आता आपण ते छान मिक्स करून घ्यायचं आहे।
आपलं साखरेचं कॅरमेल ही तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. छान असं मधासारखं झालेलं आहे. आता आपल्याला हे साखरेचं कॅरमेल आपल्याला जे दूध आपण आटत ठेवलं होतं त्यामध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आपल्याला. जे आपण साखरेचं कॅरमेल करून घेतलेलं आहे तेही छान या दुधामध्ये आपलं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे कॅरमेल करून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्या बासुंदीला रंग किती सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि असं कॅरमेल करून घेतल्यामुळे जेव्हा आपण बासुंदी करतो, जेव्हा आपण वरतून अशी साखर टाकतो तेव्हा दूध थोडंसं पातळ होतं आणि पुन्हा ते आपल्याला आटवायची प्रोसेस करावी लागते. त्यामुळे जर का असं कॅरमेल करून घेतलं तर बासुंदीला रंगही छान येतो आणि चवही छान येते. आता आपलं साखरेचं जे कॅरमेल केलं होतं ते आपण दुधामध्ये टाकलेलं आहे, तेही छान मस्त वितळलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये ना आपल्याला जो आपण खवा करून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तोही यामध्ये छान मिक्स करायचा आहे. खवा टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर छान कसं छान दाणेदार झालेलं आहे. खवाही दुधामध्ये छान आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुकामेवा टाकायचा आहे. काजू, बदाम आणि पिस्ताचे काप घेतलेले आहेत आणि चारोळे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं 1-2 चमच्यामध्ये हे छान क्रिस्पी होईपर्यंत छान परतून घ्या आणि मगही तुम्ही टाकू शकता, पण मी आज असंच टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे याला. सुकामेवा टाकल्यानंतर मी 4-5 मिनिटासाठी मध्यम गॅसवरती छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता आपली बासुंदी छान तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. वेलची पूड आणि जायफळ पूड टाकायची आहे आपल्याला. सर्व शेवटी गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे याचा सुगंध दीर्घकाळ राहतो. मिक्स करून घेतलेला आहे. आता आपली बासुंदी छान तयार आहे. आता ही फायनल दाखवत आहे मी तुम्हाला. ही पूर्णपणे झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय बासुंदी किती छान दाणेदार झालेली आहे. आता मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण बासुंदी टाकूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.